नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेनिमित्त सर्व सुवासिनी ज्या आहेत ते वडाला फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करत असतात. कुडाळमध्ये आगळी वेगळी वटपौर्णिमा साजरी होते. पुरुष जे आहेत ते या वडाला फेऱ्या मारतानाचं चित्र पाहायला भेटतं. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. डॉक्टर, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे? 2011 साली श्री उमेश गाळवणकर यांच्या संकल्पनेतून ही या प्रथा आम्ही चालू केलेली आहे. स्त्रिया ह्या गेले कित्येक वर्ष आपण बघतो महाराष्ट्रात, विशेष करून कोकणामध्ये हे व्रत खूप हिरिरीने आणि अगत्याने साजरं करतात. तर त्यांचा एक आपल्या पतीबाबत असणारं प्रेम त्याच्याबद्दल ते व्यक्त करण्यासाठी किंवा एक पारंपरिक प्रथा आहे म्हणून हे जे व्रत आहे ते केलं जातं. पण आपल्याला एक ही संधी आहे की त्यांच्या आपल्या ज्या पत्नी सगळ्यांच्या एवढ्या संसारामध्ये काम हिरिरीनं किंवा महत्त्वाचं काम अगत्यानं करत असतात आणि त्यांच्याबद्दल प्रेम दाखवण्यासाठी एक जेस्चर म्हणजे आपण म्हणूया की प्रतिकात्मक कृती म्हणून करण्याची एक चांगली संधी आहे, अशी एक संकल्पना उमेश गाळवणकरांच्या डोक्यातून निघाली. आणि सुरुवातीला अनेक लोक, माझे मित्र ज्यांना मी सांगायचो तेव्हा ते याबद्दल हसायचे, पण त्यांना आता याबद्दल पटायला लागलेलं आहे की ही एक चांगली संधी आहे आपल्याला आपल्या पत्नीबद्दल असणारी कृतज्ञता, प्रेम, त्यांच्याबद्दलचा आदर किंवा त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे महत्त्वाचा रोल निभावलेला आहे त्याबद्दल एक प्रेम. नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, आज वटपौर्णिमा आहे आणि वटपौर्णिमेनिमित्त सर्व सुवासिनी ज्या आहेत ते वडाला फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करत असतात. कुडाळमध्ये आगळी वेगळी वटपौर्णिमा साजरी होते. पुरुष जे आहेत ते या वडाला फेऱ्या मारतानाचं चित्र पाहायला भेटतं. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. डॉक्टर, काय सांगाल, नेमकी काय संकल्पना आहे? 2011 साली श्री उमेश गाळवणकर यांच्या संकल्पनेतून ही या प्रथा आम्ही चालू केलेली आहे. स्त्रिया ह्या गेले कित्येक वर्ष आपण बघतो महाराष्ट्रात, विशेष करून कोकणामध्ये हे व्रत खूप हिरिरीने आणि अगत्याने साजरं करतात. तर त्यांचा एक आपल्या पतीबाबत असणारं प्रेम त्याच्याबद्दल ते व्यक्त करण्यासाठी किंवा एक पारंपरिक प्रथा आहे म्हणून हे जे व्रत आहे ते केलं जातं. पण आपल्याला एक ही संधी आहे की त्यांच्या आपल्या ज्या पत्नी सगळ्यांच्या एवढ्या संसारामध्ये काम हिरिरीनं किंवा महत्त्वाचं काम अगत्यानं करत असतात आणि त्यांच्याबद्दल प्रेम दाखवण्यासाठी एक जेस्चर म्हणजे आपण म्हणूया की प्रतिकात्मक कृती म्हणून करण्याची एक चांगली संधी आहे, अशी एक संकल्पना उमेश गाळवणकरांच्या डोक्यातून निघाली. आणि सुरुवातीला अनेक लोक, माझे मित्र ज्यांना मी सांगायचो तेव्हा ते याबद्दल हसायचे, पण त्यांना आता याबद्दल पटायला लागलेलं आहे की ही एक चांगली संधी आहे आपल्याला आपल्या पत्नीबद्दल असणारी कृतज्ञता, प्रेम, त्यांच्याबद्दलचा आदर किंवा त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे महत्त्वाचा रोल निभावलेला आहे त्याबद्दल एक प्रेम किंवा त्याच्याबद्दलचं एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीची एक कृती म्हणून आम्ही हे करत आहोत गेले कित्येक वर्ष. आणि आता बरेच लोक त्याला जॉईन झालेत आमच्या ग्रुपला आणि अनेक ठिकाणी पण करायला लागलेले आहेत असं मला कळले. क्या बात आहे. आपण पाहतोय पुरुष वडाला फेऱ्या मारत असतानाचं चित्र या ठिकाणी पाहतोय. संचिता, डॉक्टर भंडारी यांच्यासोबत. सर, हा तुम्ही नवीन पॅन्डा जो रचला आहे वटपौर्णिमेचं व्रत आपल्या सावित्रीसाठी करण्याचा, हा पॅन्डा रचला आहे, तर तुम्हाला याबाबत तुमचं समाधान व्यक्त करा. मी काय प्रकारे
खूप समाधान वाटतं की ज्या वेळेला पत्नी आपल्यासाठी जे काही व्रत करते तिच्यासाठी व्रत आपण एक करावं, ही जी काही संकल्पना आहे ह्या संकल्पनेसाठी म्हणजे खरोखरच उमेश गाळवणकर यांना खूप खूप धन्यवाद. त्यांनी ज्या प्रकारे हा उपक्रम राबवला किंवा आपल्या पत्नीच्या प्रती आपणही कृतज्ञता व्यक्त करावी. जसं आता निगुडकर सर म्हणाले की पत्नीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी, त्या कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीच आम्ही हा उपक्रम चालू केला आहे. आणि ही जी चळवळ आहे ही मला वाटतं चळवळ सर्व ठिकाणी उभी राहिली तर पत्नीच्या प्रती जे काही असेल ते सर्वांना पण माहिती होईल असं वाटतं. सायनाथ सर. नक्कीच संचिता, फारच एक आनंदाचं वातावरण या सर्व आमच्या पुरुष मंडळींमध्ये पाहायला भेटतंय. मी थेट जातोय उमेश गाळवणकर यांच्याकडे. उमेश गाळवणकर मित्रमंडळाच्या वतीनं खऱ्या अर्थानं हा उपक्रम नव्हे तर ही चळवळ ही सुरू करण्यात आली आहे. सर काय सांगाल, काय नेमका उद्देश होता ही चळवळ सुरू करण्यामध्ये? 2010मध्ये ज्यावेळेला डॉक्टर संजय निगुडकर सरांसमवेत बोलत असताना अशी कल्पना सुचली आणि ती आम्ही लगेच अंमलात आणायचं ठरवलं. आणि त्या वर्षी या गवळदेव कुडाळ येथे त्यांचं पहिलं वर्ष होतं. आम्ही या वडाला हा जो धागा आहे या धाग्याने त्या वडाभोवती फेऱ्या मारून आमच्या आपापल्या पत्नीबद्दल, जसं पत्नी हाच पती 7 जन्म मिळो आणि पती सुरक्षित राहो, पतीचं आरोग्य चांगलं राहो म्हणून देवाजवळ प्रार्थना करतात. तशाच पद्धतीने आम्ही जर त्यांच्यासाठी केली तर खऱ्या अर्थाने जसं आपण म्हणतो की एकात्मता आणि समसमान, तसं त्यांनी आमच्यासाठी व्रत करणं, तसंच आम्ही त्यांच्यासाठी व्रत करणं अशी भूमिका घेतली. आणि या भूमिकेला अनेक लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि आपली एकात्मतेची भावना पुढे घेऊन आम्ही चाललेले आहोत. पत्नीवरती किती प्रेम करावं याचं हे एक उदाहरण म्हणायला हरकत नाही आहे. अगदी शेवट करतोय मरगत सरांच्या चर्चेनं. मरगत सर, काय पद्धतीचं समाधान आजच्या वटपौर्णिमेला व्यक्त कराल? नमस्कार. हिंदू संस्कृतीमध्ये नेहमीच पुरुषाला शतायुष्य मिळावं, त्याचं आरोग्य राहावं यासाठी पत्नी काम करत असते. 7 जन्माला हाच नवरा मिळावा असं म्हणतो. आणि जर स्त्री पुरुषासाठी म्हणजे नवरा आपल्याला जन्मोजन्मी हाच मिळावा असं जर म्हणत असेल तर पुरुषाने ही स्त्री आपल्याच जन्मोजन्मी मिळावी असं का विचार करू नये? कारण हिंदू संस्कृतीमध्ये यत्र नार्यस्त पूज्यन्ते तत्र रमन्ते तत्र देवता, म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान होतो त्या ठिकाणी लक्ष्मी देव वास्तव्य करत असतो. मग घरातील लक्ष्मी जी आहे तिचं जर आपण स्मरण केलं आणि त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली तर ती संसाराची 2 चाकं चांगल्या पद्धतीने प्रवास करू शकतात. हा श्रद्धाभाव व्यक्त करण्यासाठी उमेश गाळवणकर त्यांच्या मित्रमंडळाने जे कार्यक्रम केले तो पटलेला आहे. आणि अशा पद्धतीने पत्नीप्रती हा श्रद्धाभाव, आदरभाव व्यक्त करण्याचा एक छोटासा प्रयत्न. नक्कीच. अगदी शेवटची प्रतिक्रिया घेतोय. सर, काय सांगाल, काय आवाहन कराल सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आणि जिल्ह्याबाहेरील आपले जे सर्व दर्शक पाहतात त्या दर्शकांना? नमस्कार, मी डॉक्टर सूरज शुक्ला. मला इथे सिंधुदुर्गात कुडाळात येऊन 1 वर्ष झालं. मागच्या वर्षी काही कारणामुळे मी ही जी वटपौर्णिमा साजरी करण्याची एक वेगळी पद्धत आहे त्याला मी उपस्थित नव्हतो. पण यावर्षी, मागच्या वर्षी फक्त ऐकलेलं. यावर्षी जेव्हा वटपौर्णिमा, काल संध्याकाळी हे कळलं की पुरुषांची वटपौर्णिमा उद्या आपल्याला करायची आहे 10 वाजता इथे, तेव्हा मला जरासं एक वेगळं माझी रिॲक्शन आली की मी ऐकलं आहे वटपौर्णिमा साजरा करतात पण स्त्रिया वट्याचे ह्याला प्रदक्षिणा घालून हे करतात. पण पुरुषांची वटपौर्णिमा जेव्हा ऐकलं आणि मी जेव्हा माझ्या मिसेसला सकाळी येताना सांगितलं तर ती मला बोलली की सकाळी, अरे पुरुषांनी पण वटपौर्णिमा करतात. अरे वा. मी बोललो तुझ्यासाठी करतो की 7, मी ऐकलं असं की 7 जन्म तोच पुरुष आपल्याला नवरा म्हणून मिळावा असं, म्हणून मी तुला एवढं प्रेम करतो की मला पण 7 जन्म तू मिळावी. आणि यासाठी सरांनी जी ही सुरुवात केलेली मोहीम आहे त्यासाठी सरांचं धन्यवाद, उमेश सरांचं. आणि मला आज खूप चांगलं वाटतं आहे, ह्याच्यात मी पण सहभागी झालो. आणि अगदी सुरुवातीला मी बोलल्यासारखं की ही जी चळवळ आहे ही खऱ्या अर्थानं हा उपक्रम नाही तर ही चळवळ आहे. आणि ही चळवळ संपूर्ण संचिता फक्त सिंधुदुर्गात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात रुजावी अशा पद्धतीचा उपक्रम उमेश गाळवणकर मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आला आहे. अगदी शेवटची तुझी प्रतिक्रिया, कारण तू पण महिला आहेस. महिलांचा हा खऱ्या अर्थानं सण असतो परंतु आताच्या घडीला पुरुष मात्र वडाला फेऱ्या मारत असतानाचं चित्र पाहायला भेटतं आहे. तू नेमकं कसं पाहतेस? खरं पाहायला गेलं तर भारतीय संस्कृतीचा वटसावित्री हा खरंच खूप मोलाचा सण आहे जो आजपर्यंत स्त्रिया करत आल्या आहेत. आपला हाच प्रति 7 जन्म
आपल्याला मिळावा, त्याच्या सुरक्षेसाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात. महिला नेहमीच प्रत्येक कुटुंबाच्या सुखासाठी नेहमीच झटत असतात. कुटुंबाला नेहमीच सहकार्य व्हावं यासाठी प्रत्येक गोष्टीचा त्याग करत असतात. आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा त्या आपल्या आयुष्याचा त्याग करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत. अशा या त्यागी स्त्रीला कुठेतरी आपली साथ सुद्धा सातही जन्म मिळावी यासाठी आपलं प्रेम व्यक्त करत या पुरुष वर्गाने जी काही नवीन संकल्पना चालू केली आहे, खरंच या संकल्पनेला मानाचा सलाम देते मी, एक मानवंदना देते. आणि ही संकल्पना त्यांनी यापुढे अशीच चालू ठेवावी आणि स्त्रियांच्या आयुष्यासाठी, स्त्रियांना त्यांच्या या त्यागी भावनेला तसेच त्यांच्या या समर्पणाला कुठेतरी ही मानवंदना दिली आहे असं मला वाटतंय. निश्चित संचिता, फारच अत्यंत सुंदर शब्दामध्ये तू व्यक्त झाली आहेस. ही मानवंदना आहे स्त्रियांच्या त्यागी भूमिकेला. आपल्या सोबतीनं ताई देखील आहेत. ताई, काय सांगाल? आपल्यासमोरच या ठिकाणी पुरुषांनी वडाला फेऱ्या मारतानाचं चित्र आपण पाहिलं आहे. कशा पद्धतीचं समाधान व्यक्त कराल आणि नेमकं काय एकूणच या उपक्रमाबाबत, चळवळीबाबत काय व्यक्त व्हाल? या. मी नेहमीच येते वडाला, त्यावेळी मला अशा हां मी नेहमीच या गवळदेव इथे येते. नेहमी मला निगुडकर सर, डॉक्टर निगुडकर, गायवणकर सर नेहमी मिळतात. त्यांना खूप हे बघून असं खूप बरं वाटतं की जन्मोजन्मी हीच पत्नी आपल्याला मिळावी म्हणून, आणि आम्ही सुद्धा जन्मोजन्मी हाच नवरा आपल्याला मिळावा ही प्रार्थना करते. म्हणून मी नेहमी ह्याच वडाला, इथेच गवळदेवाला येते. पुरुषांनी आता जो काही इकडे एकूणच वडाला फेऱ्या मारण्याचा एक उपक्रम हाती घेतलेला होता, त्या उपक्रमाबाबत तुम्हाला काय वाटतं? खूप चांगला उपक्रम आहे. मला पण वाटतं की माझ्या पण नवऱ्याने असंच करावं. निश्चितच अशा पद्धतीनं प्रत्येकाच्या मनात एक एक भावना रुजवण्याचं काम हे खऱ्या अर्थानं उमेश गाळवणकर मित्रमंडळाच्या वतीनं आजच्या वटपौर्णिमे दिवशी करण्यात येतं. आजची ही वटपौर्णिमा निश्चितच सर्वांसाठी तितकीच आनंदाच्या क्षणाला इथं या ठिकाणी आलेली आहे. साईनाथ गावकर, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.